ओके ठीक आहे, मी शेअर केलाय स्क्रीन दिसते ना माझी? हॅलो, स्क्रीन दिसते का केदार? तुझा आवाज येत नाही केदार. तुझा काहीतरी माईक इश्यू दिसतोय, आवाज येत नाहीये तुझा. ठीक आहे, रिजॉइन हो. हॅलो हॅलो सर, आता येतोय का आवाज? आता येतोय आवाज. हा सर, ते लिहून परत जातो. दिसते सर स्क्रीन. ओके ओके ठीक आहे. दोन मिनिट प्रद्युमची वाट बघू. सर त्याला जे रेंज प्रॉब्लेम येतोय म्हणतोय तो दुसऱ्या डिव्हाइस मधून जॉईन. ठीक आहे, मग स्टार्ट करू आपण. ओके सर. ठीक आहे, सो ऍज पर युअर रिक्वेस्ट आपण मॉडर्न फिजिक्स स्टार्ट करतोय. सो मॉडर्न फिजिक्सचा फर्स्ट चॅप्टर, ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर. इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, इझी चॅप्टर आहे, तर काही डिफिकल्ट नाहीये. मोस्टली याच्यामध्ये थेअरी आहे, न्यूमरिकल सुद्धा आहे, पण थेअरी आहे. थेअरी नीट माहिती असेल तर याचे न्यूमरिकल येऊ शकतात तुम्हाला, हे लक्षात ठेवा. फॉर्म्युला मोस्टली एकच फॉर्म्युला आहे, म्हणजे मेन फॉर्म्युला एक आहे आणि अजून एक दोन पार्टिकल नेचरचे फॉर्म्युले आहेत, डी ब्रॉग्ली वेव्हलेंथ वगैरे त्याचे, पण मोस्टली आपला मेन एक फॉर्म्युला आहे, दॅट इज आपला फोटो इलेक्ट्रिक इक्वेशनचा. ठीक आहे, सो स्टार्ट करू बघा. ठीक आहे ना. बघा, फोटो इलेक्ट्रिक इमिशन सगळ्यात फर्स्ट पॉइंट, दॅट इज फोटो. पहिल्यांदा आपण चॅप्टरचं नाव समजून घेऊया. वाय ड्युअल नेचर ऑफ लाईट. चॅप्टरचं नाव ड्युअल नेचर ऑफ लाईट का आहे? कारण की सगळ्यात त्याचं बेसिक रिझन आहे की याचा अर्थ हे सांगते की लाईट हॅज अ टू नेचर. म्हणजे लाईट एक्झॅक्टली काय आहे? काही सायंटिस्टने सांगितलं की लाईट इज अ पार्टिकल, आणि काही सायंटिस्ट सांगितलं लाईट इज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. ठीक आहे, सो ते मग नंतर असं कळलं की लाईट जे आहे, लाईटला दोन्ही पण नेचर आहे, पार्टिकल नेचर अँड वेव्ह नेचर. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण ते दोन्ही नेचरचे आपण स्टडी करतो. दॅट्स वाय त्याला आपण ड्युअल नेचर म्हणतो. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे फर्स्ट थेरी लाईटची कोणती आली? न्यूटन्स कॉर्पस्क्युलर थेरी. न्यूटनने सांगितलं की लाईट इज अ पार्टिकल. त्यानंतर हायजेन्स वेव्ह थेरी आहे, हायजेन्सने सांगितलं इट इज अ वेव्ह. ठीक आहे, त्यानंतर मॅक्सवेल, विच इज अ वेव्ह. त्या मॅक्सवेलने खूप इम्पॉर्टंट इथं डिस्कवरी केली की लाईट इज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह, आणि त्यांनी इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हची सुद्धा थेरी मांडली. ते
खूप इम्पॉर्टंट इन्व्हेन्शन ठरलं की इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह आपल्याला माहिती आहे आज प्रत्येक ठिकाणी इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हनेच आपलं टेलिकम्युनिकेशन म्हणा सगळं काय वगैरे ह्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक बऱ्याच गोष्टी ह्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हच्या थेरीनुसार होतात. ठीक आहे. त्याच्यानंतर मग परत आली काही सायंटिस्ट आले त्यांनी परत सांगितले की लाईट इज अ पार्टिकल. काही त्यांनी सांगितले की लाईट ट्रॅव्हल्स इन द फॉर्म ऑफ फोटॉन. ठीक आहे. आणि त्यानंतर मग परत एक सध्या आपण जे थेरीवर थांबलेलं आहे की दॅट इज आइन्स्टाईनने फायनली कन्क्लूड केलेलं आहे की लाईट हॅज अ ड्युअल नेचर. लाईट इज अ मॅटर ऑल्सो अँड लाईट इज अ वेव्ह ऑल्सो. ठीक आहे. सो दॅट्स वाय द नेम ऑफ द चॅप्टर इज ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर. ठीक आहे. किंवा ड्युअल नेचर ऑफ लाईट सुद्धा म्हणू शकता. ठीक आहे. Now, the light of a certain frequency is made to fall on the metal surface, which leads to emission of electrons. ठीक आहे. फोटोइलेक्ट्रिक इमिशन बघतो आपण की ज्यावेळेस एखादी लाईट एखाद्या सरफेस वरती ज्यावेळेस स्ट्राईक होते त्यावेळेस तिथून काय करते ती ह्या सरफेसवरचे काही इलेक्ट्रॉन जे आहेत ते इमिट होतात. ठीक आहे. हे बघायचं जे दोन इलेक्ट्रॉन दाखवतात ते इमिट होतात. काही काही इलेक्ट्रॉन बघा काय आतला इलेक्ट्रॉन सुद्धा बाहेर जातो इथे आपण. ठीक आहे. त्याचे मिनिंग काय आपण समजून घेतो. फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट याच्यावर आपण फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट डिफाईन केला सायंटिस्टनी. सो व्हॉट इज फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट? When light of a small wavelength is incident on metal surface, electrons are ejected from the metal. This phenomena is known as the photoelectric effect and the electrons ejected are called as the photoelectrons. Simple. ठीक आहे. काय याच्यामध्ये काय हे नाही की जेव्हा लाईट एखाद्या सरफेस वरती स्ट्राईक होते तर तिथून इलेक्ट्रॉन्स इमिट होतात. ह्या सगळा जो इफेक्ट आहे त्याला आपण फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट म्हणतो आणि ह्या इलेक्ट्रॉनला आपण फोटो इलेक्ट्रॉन म्हणतो. ओके. नाव याच्यामध्ये काही इम्पॉर्टंट टर्म्स आहेत. ठीक आहे. ह्या टर्म्स तुम्हाला नीट समजून घ्यायच्या. ओके. नाव थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. तर थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी म्हणजे काय असते? द मिनिमम फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट photon below which no ejection of photoelectrons from a metal surface can take place is known as threshold frequency for that metal. Its value is constant for a particular metal but may be different for different metals. बघा काय सांगितलंय आता इथे जर सांगितलंय आपण लाईट याच्यावरती फॉल होते आणि मग इलेक्ट्रॉन इजेक्ट होतात. बट आपल्याला माहिती आहे लाईटला वेव्हलेंथ असते, लाईटला फ्रिक्वेन्सी असते, लाईटची काहीतरी व्हेलॉसिटी असते. तर आता आपण थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी बद्दल बोलतोय. तर थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी म्हणजे काय? की अशी एक फ्रिक्वेन्सी आहे आणि कोणासाठी डिपेंड असते? कोणावर डिपेंड आहे? ह्या मेटलवरती. हा जो इथं ज्याच्यावरती स्ट्राईक होती हा जो मेटल आहे त्या मेटलच्या नेचरवरती डिपेंड असते की अशी फ्रिक्वेन्सी की जर त्याच्यावरतून जर इलेक्ट्रॉन इजेक्ट व्हायचे असतील तर ऍटलिस्ट त्या फ्रिक्वेन्सीच्या वरती ह्या लाईटची फ्रिक्वेन्सी पाहिजे, ह्या लाईटची फ्रिक्वेन्सी पाहिजे. ठीक आहे. सो ती जी मिनिमम फ्रिक्वेन्सी आहे त्याला आपण म्हणत असतो थ्रेशोल्ड वेव्हलेंथ. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर ह्या मेटलसाठी लेट्स से फॉर एक्झाम्पल थ्रेशोल्ड वेव्हलेंथ ती 1000 अँगस्ट्रॉन आहे. ठीक आहे. 1000 अँगस्ट्रॉन आहे. लेट्स से इमॅजिन करा. ठीक आहे. सो जर 900 अँगस्ट्रॉन फ्रिक्वेन्सी असणारी लाईट जर ह्या सरफेसवर स्ट्राईक झाली तर इथून इलेक्ट्रॉन इजेक्ट होणार नाही. 950 झाली तरी नाही होणार, 999 झाली तरी नाही होणार. 1000 फ्रिक्वेन्सी असणारी 1000 फ्रिक्वेन्सी असणार सॉरी अँगस्ट्रॉन म्हणलो मी सॉरी मी अँगस्ट्रॉन इज द युनिट ऑफ वेव्हलेंथ. ठीक आहे. आपण हर्ट्झ धरा. ठीक आहे. सो त्या पर्टिक्युलर 1000 फ्रिक्वेन्सी जर ह्याच्यापेक्षा ह्याच्यावरती स्ट्राईक होईल 1000 फ्रिक्वेन्सीचे लाईट जर ह्या मेटल सरफेसवरती स्ट्राईक होईल तरच इथे फोटो इलेक्ट्रॉन्स इमिट होणार. त्या फ्रिक्वेन्सीला आपण म्हणतो थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. ओके. नाव थ्रेशोल्ड वेव्हलेंथ. मी चुकून मगाशी अँगस्ट्रॉन म्हणलं तिथं, हे थ्रेशोल्ड वेव्हलेंथ साठी. आता वेव्हलेंथ काय असते? थ्रेशोल्ड वेव्हलेंथ काय असते? जशी ही मिनिमम फ्रिक्वेन्सी असते तशी ही मॅक्झिमम वेव्हलेंथ असते. म्हणजे आपल्याला माहिती आहे फ्रिक्वेन्सी आणि वेव्हलेंथ हे एकमेकाला इन्व्हर्सली प्रोपोर्शनल येतात. बघा इथं लॅम्बडा 0 इज इक्वल्स टू c अपॉन न्यू 0. लॅम्बडा इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी. व्हाय? बिकॉज ती लाईट आहे आणि आपल्याला माहिती आहे velocity of light is constant. So जर c जर constant असेल तर obviously lambda is inversely proportional to frequency or frequency is inversely proportional to lambda. ठीक आहे. सो सिमिलरली जशी फ्रिक्वेन्सी ही जी थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी मिनिमम असते तशी थ्रेशोल्ड वेव्हलेंथ मॅक्झिमम असते. The maximum wavelength of incident photon above which there will be no photoelectric emission from the metal surface is known as threshold wavelength. ठीक आहे. हिला म्हणतात म्हणजे की जर एखाद्या आता सपोज मी तुम्हाला याच्यासाठी थ्रेशोल्ड वेव्हलेंथ 1000 अँगस्ट्रॉन आहे. आता अँगस्ट्रॉन सांगतो 1000 अँगस्ट्रॉन आहे. सो ही मॅक्झिमम वेव्हलेंथ आहे. ह्याच्यावरती जर कोणती वेव्हलेंथ जर ह्या लाईटची असेल तर तिथे फोटो इलेक्ट्रॉन इमिशन होणार नाही. म्हणजे जर 900 अँगस्ट्रॉन जर असेल वेव्हलेंथ तर होईल, कारण किती लेस दॅन थ्रेशोल्ड वेव्हलेंथ आहे. 950 असेल तर होईल, 999 असेल तर होईल, पण 1000 अँगस्ट्रॉनची जर वेव्हलेंथ त्याच्यावर स्ट्राईक झाली तर नाही होणार. 1550 ची झाली नाही होणार, 1500 अँगस्ट्रॉन झाली नाही होणार. का? बिकॉज दे आर ग्रेटर दॅन दिस थ्रेशोल्ड वेव्हलेंथ.
आणि हे कशावर डिपेंड असते, ह्या मेटल सरफेस वरती डिपेंड असते, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी और थ्रेशोल्ड वेवलेंथ. ओके, now work function or a threshold energy, this is also important concept, work function or threshold energy. बघा, the minimum energy of incident photon below which no ejection of photon electron from the metal surface will take place is known as the work function of the threshold energy for that metal. मी बघा काय सांगितलं, मिनिमम एनर्जी ऑफ इन्सिडेंट फोटॉन बिलो विच इजेक्शन ऑफ फोटो इलेक्ट्रॉन. बघा ही पण एक काय वर्क फंक्शन म्हणजे काय, एक प्रकारची थ्रेशोल्ड एनर्जी. वर्क फंक्शन इज नथिंग बट द थ्रेशोल्ड एनर्जी. अशी आहे ना, ही एनर्जी पण कशी असते, मिनिमम एनर्जी असते. की म्हणजे आता ऑब्विसली वरतून काहीतरी लाईट येते, त्या लाईटला काहीतरी व्हेलॉसिटी, ऑब्विसली तिच्याकडे काहीतरी एनर्जी असणार आहे. इव्हन आपल्याला माहिती आहे लाईट इज द फॉर्म ऑफ एनर्जी इटसेल्फ. ठीक आहे, सो ऑब्विसली की जर इथून फोटो इलेक्ट्रॉन इमिशन व्हायचं असेल तर पर्टिक्युलर ऍटलिस्ट ह्या लाईटची एनर्जी समथिंग काहीतरी व्हॅल्यू अमाऊंट पेक्षा जास्त पाहिजे. लेट से ह्या मेटल सरफेस साठी वर्क फंक्शन आहे 100 जूल. ठीक आहे, याच्यासाठी वर्क फंक्शन आहे, खालचा जो हा जो मेटल सरफेस आहे याच्यासाठी वर्क फंक्शन आहे लेट से 100 जूल. तर इथून येणारी जी स्ट्राईक होणारी जी लाईट आहे तिची एनर्जी 100 जूल पेक्षा जास्तच पाहिजे, तेव्हा इथे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते इजेक्ट होते. ठीक आहे, याला काय म्हणतो आपण, थ्रेशोल्ड एनर्जी, किंवा त्या थ्रेशोल्ड एनर्जीला म्हणतो आपण दॅट इज वर्क फंक्शन. ठीक आहे, नाव आता वर्क फंक्शनचा फॉर्म्युला बघायचा आपल्याला. जर थ्रेशोल्ड वेवलेंथ लॅम्बडा 0 असेल, थ्रेशोल्ड वेवलेंथ जर लॅम्बडा 0 असेल, तर then the threshold energy can be calculated by the formula that is h nu. ठीक आहे, h nu 0. nu 0 म्हणजे काय, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, आणि लॅम्बडा 0 म्हणजे काय, लॅम्बडा 0 म्हणजे थ्रेशोल्ड वेवलेंथ. समजलं का इथपर्यंत? हो सर, समजलं सर. ओके, ठीक आहे, ना पुढे जाऊ. Okay. Now, on the basis of experiments, Leonard gave the following laws of regarding the photo emission. Theory साठी important आहे, सगळे नीट वाचून घ्या. ठीक आहे. Now, on the basis of experiments, okay, rate of photoelectrons or photoelectric current, ठीक आहे, जे काही फोटो इलेक्ट्रॉन्स ट्रॅव्हल होतात तर त्याला फोटो इलेक्ट्रिक करंट म्हणत असतो आपण. Depends upon intensity of light but does not depend on the frequency or wavelength of energy. फोटो करंट म्हणतोय बरं का, जो फोटो इलेक्ट्रिक करंट आहे हा इंटेन्सिटी वरती डिपेंड असतो लाईटच्या, नाही की लाईटच्या वेवलेंथ वरती किंवा नाही की लाईटच्या फ्रिक्वेन्सी वरती डिपेंड असतो. ओके, देन कायनेटिक एनर्जी ऑफ इमिटेड इलेक्ट्रॉन्स डिपेंड्स अपॉन फ्रिक्वेन्सी और वेवलेंथ ऑफ इन्सिडेंट लाईट and it does not depend upon the intensity of light. With increasing frequency incident light kinetic energy of the photoelectron increases, but with increase in wavelength it decreases. बघा काय सांगितलंय, बघा when the velocity increases, बघा इंडियाने काय सांगितलंय, सॉरी फ्रिक्वेन्सी दिली. ऑब्विसली फ्रिक्वेन्सी इन्क्रीज झाली, लॅम्बडा डिक्रीज होणार, आणि जर फ्रिक्वेन्सी इन्क्रीज झाली तर कायनेटिक एनर्जी ऑफ इमिटेड इलेक्ट्रॉन्स कशी असणार आहे, जास्त असणार. म्हणजे ऑब्विसली जास्त एनर्जीची लाईट जर स्ट्राईक झाली तर जास्त इलेक्ट्रॉन सुद्धा बाहेर पडणार. कायनेटिक एनर्जीचे इलेक्ट्रॉन बाहेर पडणार, त्यांची जास्त असणार. फ्रिक्वेन्सी डिक्रीज झाली, ऑब्विसली वेवलेंथ काय होणार, इन्क्रीज होणार, आणि कायनेटिक एनर्जी पण कशी होणार आहे, डिक्रीज होणार आहे. सिंपल, ह्या फॉर्म्युल्यावरून लक्षात ठेवा. एच न्यू 0 आहे ना, काही कायनेटिक एनर्जी मध्ये बघा एच न्यू 0 इथे बघा आपण, न्यू 0 वर्क फंक्शन डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सीला येते, याच्यात कॉन्स्टंट असतो. ठीक आहे, सो हे जे वर्क फंक्शन म्हणजे काय असतं, एनर्जीच असतं. सो ऑब्विसली जी एनर्जी आहे, परत पुढे जी एनर्जी असणार आहे फोटो इलेक्ट्रॉन्सची, कारण की हे जे इलेक्ट्रॉन्स इथे बाहेर पडतायत हे इलेक्ट्रॉन्स, ठीक आहे, सो ऑब्विसली यांना काहीतरी व्हेलॉसिटी असणार आहे, आणि व्हेलॉसिटी याचा अर्थ त्यांना कोणती एनर्जी असणार आहे, कायनेटिक एनर्जी असणार आहे. आणि ती एनर्जी कशावर डिपेंड असते, लाईटच्या वेवलेंथ वरती आणि फ्रिक्वेन्सी वरती, इंटेन्सिटी वरती डिपेंड नसती राहत. दुसरी गोष्ट, पहिला पॉइंट काय होता की जो फोटो इलेक्ट्रिक करंट असतो तो कशावर डिपेंड असतो, करंट. हा फोटो करंट पण म्हणतात त्याला. फोटो करंट हा इंटेन्सिटी ऑफ लाईट वर डिपेंड असतो, आणि कायनेटिक एनर्जी जी असते फोटो इलेक्ट्रॉनची ती डिपेंड असते फ्रिक्वेन्सी आणि वेवलेंथ वरती.
ठीक आहे ना. व्हॅल्यू ऑफ थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी और थ्रेशोल्ड वेवलेंथ डिपेंड्स ऑन द फोटो सेन्सिटिव्ह नेचर ऑफ मटेरियल. हे लक्षात ठेवा. फोटो जी थ्रेशोल्ड वेवलेंथ किंवा थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी आहे हिची कशावर डिपेंड असते व्हॅल्यू? हा जो मेटल सरफेस आहे त्याच्यावरती डिपेंड असते, ती काय लाईट वरती डिपेंड नसते. ठीक आहे. इट डिपेंड्स ऑन द फोटो सेन्सिटिव्ह नेचर ऑफ मेटल. ओके. नाउ नेक्स्ट पॉइंट. There is a no time lag between emission of electron and incidence of photon. That is, the electrons are emitted out as the light falls on the metal. बघा त्यांनी काय सांगितलं की याच्यामध्ये काही टाइम लॅग नसतो. जसे हे इथं स्ट्राईक होतात ऍट द सेम पॉइंट हे इलेक्ट्रॉन इथून इमिट होतात. ओके. हे सगळे त्याचे काय, हा जो लेनार्ड सायंटिस्ट आहे हे सगळे ते सायंटिस्टने त्याचे एक्सपेरिमेंट परफॉर्म केला. त्या एक्सपेरिमेंटच्या एक्सपिरियन्स वरून त्यांनी जे काही ऑब्झर्वेशन त्याला भेटले त्याच्यावरून त्यांनी हे फायनल कॉन्क्लुजन प्रूफ करून दाखवलं. ओके. नाउ आइन्स्टाईन्स इक्वेशन ऑफ फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट विच इज अ व्हेरी इम्पॉर्टंट इक्वेशन. आणि आइन्स्टाईनला ह्याच त्याच्या थेअरीसाठी नोबेल भेटलेला आहे. बघा, आइन्स्टाईनला त्याच्या E इज इक्वल्स टू MC स्क्वेअर साठी नाही भेटलेला. ठीक आहे, ह्या थेअरीसाठी भेटलं. नाउ Einstein postulated that a photon of incident light interacts with metal electron and transfers its energy to electron in two ways. Einstein postulated that a photon of incident light interacts with metal electron and transfers its energy to electron in two ways. दोन प्रकारे एनर्जी तो ट्रान्सफर करतो. A part of energy of the incident photon is used up in liberating the metal electron against the attractive forces of surrounding ions inside the metal. The remaining energy is spent in giving kinetic energy to ejected photoelectrons. Okay, बघा. If nu be the frequency of the incident light, W0 be the minimum energy required to liberate an electron of the surface, Ek be the maximum kinetic energy of the emitted free electron, then H nu is equals to W0 plus Ek. म्हणजेच काय बघा, त्यांनी काय सांगितलं की जो ही जी लाईट आहे, ही जी स्ट्राईक होणारी लाईट, ह्या लाईटची जेवढी काही एनर्जी असते ती केवढी असते, ही जी एच न्यू आहे दिस इज द एनर्जी ऑफ द स्ट्रायकिंग लाईट. ह्या लाईटची ही एनर्जी आहे. आता ज्यावेळेस ही लाईट या मेटल सरफेसवरती स्ट्राईक होते हिची एनर्जी दोन कारणासाठी यूज करते ती एनर्जी. एक, या इलेक्ट्रॉनला इथून काढण्यासाठी म्हणजे इथून त्याला उचलण्यासाठी, आणि एकदा त्याला उचललं तर मग पुढे त्याला बाहेर ढकलण्यासाठी किंवा पुढे त्याला स्पीड देण्यासाठी बाकीची एनर्जी यूज होते. समजलं? Some part of energy is used to remove this electron from this metal surface and remaining amount of energy is used to give its velocity. याला आता पळवायचे, बाहेर एकदा काढलं त्यासाठी एनर्जी यूज झाली आणि त्यानंतर त्याला आता पळवायचे, त्याला व्हेलॉसिटी द्यायची, तो तिथून इजेक्ट होणार आहे, तो मूव्ह होणार आहे. सो त्याला आपण म्हणतो तीच असते त्या इलेक्ट्रॉनची मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी. ठीक आहे. सो इथे त्यांनी काय सांगितलंय की ऑब्व्हियसली इनकमिंग एनर्जी इज इक्वल टू आउटगोइंग एनर्जी. H nu इनकमिंग एनर्जी आहे, स्ट्रायकिंग लाईटची एनर्जी आहे. W0 म्हणजे काय, इट इज द अमाउंट ऑफ एनर्जी विच इज रिक्वायर्ड फॉर द इमिशन. बरोबर, एवढी एनर्जी दिली तर मग इथून इमिशन होणार, स्टार्ट होणार इमिशन. आणि ही काय असणार, इके या पुढच्या इलेक्ट्रॉन्सची जे त्यांना काहीतरी व्हेलॉसिटी आहे त्यांची ती मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी असते. ओके. नाउ W0 is called the work function and it obviously depends on the nature of metal equation. It's called as Einstein's photoelectric equation. ठीक आहे. ह्याच इक्वेशनला काय म्हणतात, आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन. वर्क फंक्शन म्हणजे आपल्याला माहिती आहे वर्क फंक्शनचं व्हॅल्यू काय असते, दिस इज द फॉर्म्युला ऑफ वर्क फंक्शन. इथं पाहिलं आपण, दॅट इज H न्यू झिरो. न्यू झिरो म्हणजे काय, दॅट इज थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी और HC बाय लॅम्बडा. दॅट इज आपल्याला माहिती आहे फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला आहे इथं C बाय लॅम्बडा. ठीक आहे. सो लॅम्बडा झिरो इज द थ्रेशोल्ड वेव्हलेंथ. ओके. ना नेक्स्ट, सो इथं त्यांनी W0 काय नाही बघा, इथं आपण मग मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी म्हणजे EK. ठीक आहे. ही काय असणार आहे, H न्यू मायनस H न्यू झिरो. सो मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू काय असणार, हाफ mv स्क्वेअर. व्ही म्हणजे मॅक्झिमम, व्ही म्हणजे तिथे व्हेलॉसिटी असणार आहे म्हणजे व्ही मॅक्स स्क्वेअर. म्हणजे व्ही कोणाची व्हेलॉसिटी असणार आहे, ही जे इलेक्ट्रॉन इजेक्ट होत आहेत त्या फोटो इलेक्ट्रॉनची ही व्हेलॉसिटी असणार आहे. सो ती कशी काढणार आपण, सो ही मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी आहे. मॅक्झिमम कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय असणार, 1/2m इंटू व्ही मॅक्सचा स्क्वेअर. ठीक आहे. सो हे 1/2 2 इकडे मल्टिप्लाय मध्ये येणार, m इकडे डिव्हिजन मध्ये येणार आणि v चा स्क्वेअर आहे, सो इकडे स्क्वेअर रूट घेतला तर आपल्याला ही v मॅक्स भेटून जाईल. ठीक आहे. 2h v मायनस v0. m म्हणजे मास ऑफ इलेक्ट्रॉन असणार आहे
Nu is frequency of incident light. Nu 0 is the threshold frequency. Lambda 0 is the threshold wavelength. Lambda is the incident wavelength. Okay. Now next, intensity of light. Okay, intensity काय असते? It is the quantity of light energy falling normally on a unit surface area. बघा, इंटेन्सिटीचा अजून एक फॉर्म्युला आहे, पॉवर पर युनिट एरिया. पॉवर म्हणजे काय असते? एनर्जी पर युनिट टाइम. म्हणजे पॉवर म्हणजे काय असते? ई बाय टी ही झाली पॉवर, आणि पॉवर पर युनिट एरिया म्हणजे काय झाली? इंटेन्सिटी झाली. सो इंटेन्सिटीला आपण काय म्हणू शकतो? एनर्जी पर युनिट एरिया पर युनिट टाइम. सिंपल, याला म्हणतो आपण इंटेन्सिटी ऑफ लाईट. ठीक आहे. युनिट काय असतं? वॅट पर मीटर स्क्वेअर. का? कारण की एनर्जीचं युनिट जूल, टाइमचं युनिट सेकंड, जूल पर सेकंड म्हणजे वॅट, आणि एरियाचं युनिट मीटर स्क्वेअर. सो जूल, तुम्ही याला जूल पर मीटर स्क्वेअर पर टाइम असंही म्हणू शकता, किंवा वॅट पर मीटर स्क्वेअर असंही म्हणू शकता. ओके. टोटल एनर्जी इन्सिडेंट काय असणार आहे? दॅट इज एन एच न्यू. एन म्हणजे काय असणार आहे? नंबर ऑफ फोटॉन्स. ओके, नंबर ऑफ फोटॉन्स. ए म्हणजे एरिया ऑफ द सरफेस. टी इज द टाइम ऑफ एक्सपोजर. ओके. नाउ इन्सिडेंट इंटेन्सिटी ऑफ लाईट इज प्रोपोर्शनल टू सॅच्युरेशन करंट. बघा, सॅच्युरेशन करंट वगैरे आपण पुढे बघणार आहे अजून. ठीक आहे. फॉर अ पॉइंट सोर्स ऑफ लाईट, इंटेन्सिटी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर. कसा सोर्स असेल तर पॉइंट पॉइंट सोर्स असेल तर. ठीक आहे. आणि जर लाईन सोर्स असेल तर कसा असेल? इंटेन्सिटी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू दी आर. where r is the distance of the point from the light source. r काय? डिस्टन्स आहे कोणाचं? पॉइंट सोर्स. डिस्टन्स ऑफ द पॉइंट फ्रॉम द लाईट सोर्स. सोर्स पासूनचं डिस्टन्स, सिम्पली त्याला आपण आर म्हणतो. सिम्पली लक्षात ठेवा, पॉइंट सोर्स असेल इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर. लाईन सोर्स असेल इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू आर. नंबर ऑफ फोटॉन्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द इंटेन्सिटी. हे लक्षात ठेवा, जेवढे जास्त फोटॉन्स तेवढी जास्त इंटेन्सिटी असेल. ठीक आहे. जेवढी जास्त इंटेन्सिटी तेवढा जास्त फोटो इलेक्ट्रिक करंट असेल. ओके. हे सगळं नीट लक्षात ठेवा. हे सगळे टर्म तुम्हाला एमसीक्यू मध्ये जाणवतील. त्याच्यामुळे थिअरी नीट वाचाय. चॅप्टरची इझी चॅप्टर आहे. या चॅप्टरचा मार्क तुमचा गेला नाही पाहिजे. इझी चॅप्टर. नाउ दिस इज द स्टॉपिंग पोटेन्शियल. नाउ दिस इज द स्मॉलेस्ट मॅग्निट्यूड ऑफ एनोड पोटेन्शियल which just stops the electron with maximum kinetic energy from reaching the anode. हे काय? एक स्मॉलेस्ट पोटेन्शियल आहे. ठीक आहे. आणि कधी लागणार हे बघा. हे जनरली ज्यावेळेस आपण त्याचे वेगळे डिव्हाइस यूज करतो फोटो इलेक्ट्रिकच्या वरती, तर तो जो इलेक्ट्रॉन आहे मॅक्झिमम कायनेटिक एनर्जीचा, तर तो काय करतो? हे असं पोटेन्शियल आहे की ते जर पोटेन्शियल असेल तर तो इलेक्ट्रॉन एनोड पर्यंत पोहोचू शकणार. विच स्टॉप्स द इलेक्ट्रॉन. बघा काय सांगितलं? विच स्टॉप्स द इलेक्ट्रॉन विथ मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी फ्रॉम रिचिंग द एनोड. ठीक आहे. सो फॉर्म्युला काय? मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू एच न्यू मायनस W0. W0 म्हणजे आपलं वर्क फंक्शन. सो स्टॉपिंग पोटेन्शियल इज इक्वल टू काय असणार आहे? स्टॉपिंग पोटेन्शियल ई व्ही झिरो. व्ही0 हे स्टॉपिंग पोटेन्शियल असणार आहे. ई व्ही झिरो म्हणजे ही जी कायनेटिक एनर्जी मॅक्झिमम, ह्याला आपण कन्वर्ट करतो इलेक्ट्रॉन व्होल्ट एनर्जी मध्ये. ठीक आहे. इलेक्ट्रॉन व्होल्ट इज द अनदर युनिट ऑफ एनर्जी. ओके. सो EV नॉट इज इक्वल टू मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू काय असते? एच न्यू मायनस W0. ठीक आहे. सो V0 इज इक्वल टू एच बाय ई इंटू न्यू मायनस W0 डिवायडेड बाय ई. ओके. काही नाही, फक्त इथं मॅक्झिमम कायनेटिक V0 फक्त डिवाइड बाय ई करून टाकलंय. बाकी काही नाही. बाकी सगळं सेमच आहे. लाईन्स कॉन्स्टन्स वगैरे बाकी सगळ्या गोष्टी सेमच आहे. काही नाही. ओके. सो इथं बघा यांनी काय दिलंय? मेटल ए आणि मेटल बी दिलेत. ठीक आहे. सो कायनेटिक एनर्जी वर्सेस फ्री. आता ग्राफ बघा सर्च करायचं आपल्याला. ग्राफ. आता ग्राफ बघू पुढे काय होतं. ठीक आहे. 1-2 मिनिटात आलो, पाणी पिऊन फक्त.
ओके ठीक आहे. कायनेटिक एनर्जी वर्सेस फ्रिक्वेन्सी. ठीक आहे. सो दिस इज ई मॅक्स अँड दिस इज फ्रिक्वेन्सी. सो बघा रिलेशन असं आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल असणार आहे. ठीक आहे. कायनेटिक एनर्जी, मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी ही डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी असते. आता इथे काय झालंय, हा जी न्यू झिरो दाखवली इथे न्यू झिरो ही असते आपली त्याची थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. म्हणजे लेट्स से एखाद्या लाईटची फ्रिक्वेन्सी ह्या न्यू झिरो पेक्षा कमी आहे, तर त्या मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी राहणारच नाही, झिरो असणार त्याची व्हॅल्यू. का? कारण की थ्रेशोल्ड आहे. आपली कंडिशनच काय की जी लाईट स्ट्राईक होतीये त्याची जी फ्रिक्वेन्सी ह्या पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीच्या वरती पाहिजे. त्याच्यामुळे मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी डायरेक्टली प्रोपोर्शनल टू न्यू झिरो राहील, न्यू राहील दॅट इज फ्रिक्वेन्सी. आणि ग्राफ अशा प्रकारे राहील आणि इथे जी व्हॅल्यू भेटते आपल्याला ती असते आपली थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. सॅच्युरेटेड करंट वर्सेस इंटेन्सिटी, डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे करंट वर्सेस इंटेन्सिटी. सॅच्युरेटेड करंट म्हणजे काय की जो करंट आहे सुरुवातीला डायरेक्ट आपल्याला जी व्हॅल्यू मिळते जेव्हा ते करंट कॉन्स्टंट होऊन जातो, सॅच्युरेटेड झालेला सॅच्युरेशन, त्याला आपण म्हणतो सॅच्युरेटेड करंट. ठीक आहे. सुरुवातीपासून तो करंट कॉन्स्टंट असतो असं नाही, तो हळूहळू वाढत जातो आणि परत त्याची व्हॅल्यू कॉन्स्टंट होऊन जाते. तर त्या करंटला आपण म्हणतो सॅच्युरेटेड करंट. आणि हा डायरेक्टली कसा प्रोपोर्शनल असतो, इंटेन्सिटी. ठीक आहे. लक्षात ठेवा, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इंटेन्सिटी. इथे काही थ्रेशोल्ड गिशोल्ड काही हे येत नाही, कारण की इंटेन्सिटी म्हणजे थ्रेशोल्ड कन्सेप्टच नाहीये. थ्रेशोल्ड कन्सेप्ट कोणात आहे, एक तर वेव्हलेंथ मध्ये किंवा फ्रिक्वेन्सी मध्ये. पोटेन्शियल वर्सेस करंट, पोटेन्शियल वर्सेस करंट हे लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. बघा इकडे आपण काय केलंय, करंट आहे आणि इकडे व्होल्टेज आहे. ठीक आहे. वाय ऍक्सिस वरती करंट आहे आणि एक्स ऍक्सिस वरती व्होल्टेज आहे. सो इथे डायरेक्ट पाहिलं आपण तो व्होल्टेज जसं वाढतंय करंट तसं वाढतंय आणि एका पर्टिक्युलर याच्यानंतर इथे सॅच्युरेशन करंटचा असा ग्राफ येतो. सॅच्युरेशन त्याची व्हॅल्यू सॅच्युरेटेड व्हॅल्यू मिळते. पण हा जो सॅच्युरेटेड करंट आहे म्हणजे बघा, कारण की इथंच पाहिलं आपण करंट कशावरती डिपेंड असतो, इंटेन्सिटीवरती. ठीक आहे. सो ह्या वेव्हलेंथ साठी म्हणजे इथे इंटेन्सिटी I1 साठी हा ग्राफ आहे. इंटेन्सिटी I2 ही I1 पेक्षा मोठी आहे म्हणून त्याचा ग्राफ वरती जाईल, सॅच्युरेशन करंट जास्त भेटणार. I3 इज ग्रेटर दॅन I2, सो त्याच्यामुळे त्याचा ग्राफ त्याच्यापेक्षा वरती असणार. आणि इथे डायरेक्टली सांगितलंय करंट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इंटेन्सिटी. ओके, समजले का? ग्राफ इम्पॉर्टंट आहेत, बऱ्याचदा आलेले आहेत तसे एमसीक्यू मध्ये, एक्झाम मध्ये. समजलंय का? हो सर. एनी क्वेश्चन? नाही. ठीक आहे. नाउ ड्युएल नेचर. ओके, अजून एक ग्राफ आहे, फोटो इलेक्ट्रिक करंट वर्सेस पोटेन्शियल. ठीक आहे. फोटो इलेक्ट्रिक करंट वर्सेस पोटेन्शियल. हा जर तुम्ही ग्राफ पाहिला, सो इथे करंट आहे आणि इथे पोटेन्शियल आहे. ठीक आहे. सो याला रिटार्डिंग पोर्शन म्हणतो आपण, जिथं झिरो होतो करंट, त्याला आपण काय म्हणतो, रिटार्डिंग पोटेन्शियल. और त्याला काय म्हणतो, रिटार्डिंग पोटेन्शियल और स्टॉपिंग पोटेन्शियल. ठीक आहे. सो ते स्टॉपिंग पोटेन्शियल आपण जर पाहिलं, हे कशावर डिपेंड इथं दिसतंय तुम्हाला, फ्रिक्वेन्सीवर. बघा फ्रिक्वेन्सी न्यू1 सर्वात लहान आहे, न्यू2 इज ग्रेटर दॅन न्यू1, न्यू3 इज ग्रेटर दॅन न्यू2. ठीक आहे. सो न्यू1 साठी स्टॉपिंग पोटेन्शियल ची व्हॅल्यू इथे राहील, म्हणजे कमी राहील, निगेटिव्ह व्हॅल्यू राहणार एक प्रकारे ग्राफ मध्ये पाहिलं तर. पण ही राहील न्यू2 ची, ही राहील आणि न्यू3 ची ही राहील. ठीक आहे. सो निगेटिव्ह पोटेन्शियल कशावर डिपेंड असते, तर फ्रिक्वेन्सी होते. त्याच्यामुळे ग्राफ हा प्रत्येक फ्रिक्वेन्सी साठी वेगळा वेगळा आहे. नाउ नेक्स्ट सेक्शन ऑफ दिस चॅप्टर, ड्युअल नेचर ऑफ लाईट. म्हणजे आता आपण मागे जे पाहिलं थोडक्यात आपण त्याचं थोडस वेव्ह नेचर पाहिलं, आणि वेव्हलेंथ आहे तिथं. आता आपण कम्प्लिटली पार्टिकल नेचर बघणार आहोत. ठीक आहे. So photoelectric gives the evidence to fact that light was made of quanta packets of energy, each having energy h nu. So each photon has energy of momentum p is equals to h nu by c and speed c. ठीक है. So E is equals to h nu, that is hc by lambda. ठीक है. So hc by lambda, आणि आपल्याला माहिती आहे मोमेंटम म्हणजे काय असते, h nu by c. h म्हणजे प्लँक्स कॉन्स्टंट, न्यू म्हणजे फ्रिक्वेन्सी आणि सी म्हणजे व्हेलॉसिटी. ठीक आहे. सो इथं काय येणार परत, हे न्यू बाय सी म्हणजे इथं काय येणार आहे 1/लॅम्बडा. सो इथं पी इज इक्वल्स टू एच बाय लॅम्बडा. हे फॉर्म्युला लक्षात ठेवा तुम्हाला. फोटो इलेक्ट्रिक इक्वेशनचा फॉर्म्युला दॅट इज एच न्यू इज इक्वल्स टू एच न्यू झिरो प्लस मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी. आणि दुसरा फॉर्म्युला हा फॉर्म्युला दॅट इज पी इज इक्वल्स टू एच बाय लॅम्बडा और पी इज इक्वल्स टू एच न्यू बाय सी. ओके. Now de Broglie wave or matter waves.
सो डी ब्रॉगली हायपोथेसिस, या डी ब्रॉगलीने काय हायपोथेसिस पुट केलेला आहे बघा. डी ब्रॉगली हायपोथेसिस कॉल्ड ड्युअल नेचर ऑफ मॅटर. The entire universe consists of only matter and radiation. The radiation has a dual nature. Matter should also have the dual nature. Since nature loves symmetry, असं त्यांनी हे हायपोथेसिस मांडले की जसं तो म्हणतो की रेडिएशनला ड्युअल नेचर आहे, तसंच त्याच प्रकारे प्रत्येक मॅटरला सुद्धा ड्युअल नेचर असलं पाहिजे. सिन्स नेचर लव्ह सिमेट्री, कारण की जगात सगळं सिमेट्रिकल आहे बघा. थोडक्यात तुम्ही जर सगळे आपले प्लॅनेट्स स्टार जरी पाहिले तर हे सगळे तुम्हाला सर्क्युलर शेप मध्ये दिसते. का? कारण की ते सिमेट्रिकल जाते. थोडक्यात एक बाहेर गेलं तर नेचर मध्ये सगळं जे काही आपलं युनिव्हर्स आहे त्याच्यामध्ये सगळं सिमेट्रिक दिसून येतं. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये ह्या गोष्टीवर त्यांनी सांगितले की ऑब्व्हियसली मॅटरला सुद्धा, म्हणजे इथून त्याचं स्टार्ट झालं थिंकिंग की ऑब्व्हियसली मॅटरला सुद्धा ड्युअल नेचर पाहिजे. सो मॅटरला मास असतं हे तर माहिती आहे आपल्याला, ते पार्टिकल असतं हे माहिती आहे. सो त्यांनी सांगितलं की मॅटरला लिंक वेव्हलेंथ सुद्धा पाहिजे. तर त्यांनी काय सांगितलं, वेव्हलेंथ ऑफ मॅटर वेव्ह सांगितलं. ठीक आहे. वेव्हलेंथ ऑफ मॅटर वेव्ह त्यांनी काय सांगितली, लॅम्बडा इज इक्वल टू h बाय p. सो ह्याच फॉर्म्युल्यावरून बघा, इथं p मोमेंटम इज इक्वल टू h बाय लॅम्बडा. सो इथे लॅम्बडा इज इक्वल टू h बाय p डिवाइड बाय, म्हणजे सॉरी, इज इक्वल टू h अपॉन mv. p म्हणजे मोमेंटम आहे, सो ऑब्व्हियसली मास इनटू व्हेलॉसिटी. इफ द बॉडी इज एट रेस्ट, velocity is 0 and lambda is infinity, that is matter waves are not associated with body at rest. म्हणजे त्याचं कारण काय की बॉडी जर रेस्टला असेल तर ऑब्व्हियसली त्याची जी व्हेलॉसिटी आहे ती 0 असणार, म्हणून त्याला ती वेव्हलेंथ जी असणार ती इन्फिनाइट असणार. म्हणजे ऑब्व्हियसली काय की जर व्हेलॉसिटी जर 0, इथं जर 0 ठेवलं तुम्ही, सो ऑब्व्हियसली लॅम्बडाची व्हॅल्यू तुम्हाला इन्फिनिटी मिळेल. सो याचा अर्थ काय की ज्या बॉडी रेस्टला असतात त्यांच्या अवतीभोवती मॅटर वेव्ह नसते. दे आर नॉट असोसिएटेड. The matter wave is not associated with the bodies at rest, but those bodies are moving with some velocity. They are associated with the wave. ती कशी असते बघा. जो त्याचा फॉर्म्युला दिला त्यांनी की m is equals to m0 upon 1 minus nu square upon c square. ठीक है. So lambda is equals to h 1 minus v square upon c square divided by m0 into nu. याचे डिटेल डेरिवेशन आपण पाहिलेलं आहे. काही नाही, हे वरचे 2-4 फॉर्म्युले एकत्र करून आपल्याला हे डेरिवेशन मिळतं आपल्याला. ओके. So if E is the kinetic energy of the material particle, then lambda is equals to h upon under root of 2me. काय सांगितलंय? E is the kinetic energy of material particle, then lambda is equals to h upon under root of 2me. ओके. me ची जागी तुम्ही h nu सुद्धा करू शकता. ओके. नाउ डी ब्रॉगली वेव्हलेंथ असोसिएटेड विथ द चार्ज पार्टिकल. काही नाही, इथं फक्त 2, इथं फक्त आपल्याला काय करावं लागणार, इथं लॅम्बडा इज इक्वल्स टू h अपॉन अंडर रूट ऑफ 2m3v. इथं e जे आहे ही, इथं e आपण कोणता फॉर्म्युला, h न्यू फॉर्म्युला लिहिला. आता इथं e जर चार्ज पार्टिकल असेल तर ऑब्व्हियसली एनर्जीचा कोणता फॉर्म्युला येईल, दॅट इज जो चार्जला जी एनर्जी असते, चार्जची एनर्जी काय असते, q इंटू व्होल्टेज, पोटेन्शियल, चार्ज इंटू पोटेन्शियल. ठीक आहे. दॅट इज इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये जी एनर्जी असते ती, दॅट इज 2m3v. q म्हणजे त्या पर्टिक्युलर चार्जचा जो काही चार्ज असेल तो, इलेक्ट्रॉन असेल तर त्याचा चार्ज, प्रोटॉन असेल तर त्याचा चार्ज. ठीक आहे. सेमच असतो दोघांचा. अजून काय असेल समजा दुसरा कोणता अल्फा पार्टिकल वगैरे मेन्शन केला असेल. ओके. नोट द पोटेन्शियल डिफरन्स रिक्वायर्ड टू हॅव एन इलेक्ट्रॉन ऑफ वेव्हलेंथ लॅम्बडा इज, डायरेक्ट व्हॅल्यू लक्षात ठेवा, v इज इक्वल्स टू 150.6 डिवाइड बाय लॅम्बडा स्क्वेअर. काय सांगितलंय, the potential difference required to have an electron of wavelength lambda. ठीक आहे. आपल्याला जर पर्टिक्युलर वेव्हलेंथ जर आपल्याला इलेक्ट्रॉन पाहिजे असेल तर त्यासाठी पोटेन्शियल त्यांनी सांगितलंय, डायरेक्ट व्हॅल्यू इथे दिली 150.6 डिवाइड बाय लॅम्बडा स्क्वेअर. फक्त त्यांनी इथे काय केलंय बघा, हा जो वरतीचा फॉर्म्युला इथे हे सगळे कॅल्क्युलेशन करून 150.6 येत आहे, खाली फक्त लॅम्बडा स्क्वेअर. समजलं का? हे सगळे डेरिवेशन आपण पाहिलेले, डेरिवेशन इन डिटेल तुम्ही नंतर बघू शकता, पण हे सगळं लक्षात ठेवायचं. ओके. जर तुम्हाला पोटेन्शियल माहिती करून घ्यायचं असेल तर इथं अजून एक दुसरा फॉर्म्युला लॅम्बडाचा जसा इथे दिलाय h अपॉन 2m3v, तसाच मास ऑफ द पार्टिकल साठी बी दिलाय 12.27 डिवाइड बाय अंडर रूट ऑफ v. ओके. सो हे फॉर्म्युले डी ब्रॉगली वेव्हलेंथचे नीट लक्षात ठेवा. फॉर अल्फा पार्टिकल फक्त चार्ज इथे चेंज होणार, बाकी काही नाही. चार्ज चेंज होणार, मास चेंज होणार, बस.
ओके, अजून काही वरती इम्पॉर्टंट हा खाली आहे. ओके, okay, de Broglie wavelength. Okay, de Broglie wavelength associated with uncharged particles. Uncharged particle असेल तर सेम h upon under of 2 me. E म्हणजे त्या अनचार्ज पार्टिकलची जी काही एनर्जी असेल ती E. ठीक आहे, ती इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये असेल तर इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये, जनरली इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये असेल. सो इथे इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये मेन्शन असतं. फॉर गॅस मॉलिक्युल्स लॅम्बडा इज इक्वल टू काय असते, h अपॉन c RMS. RMS व्हेलॉसिटी तुम्ही कायनेटिक एनर्जी, कायनेटिक थेरी ऑफ गॅसेस मध्ये शिकला आहात. ठीक आहे, सो लॅम्बडा अपॉन h अपॉन m इंटू c. कोणासाठी असणार, गॅस मॉलिक्युल साठी. अजून गॅस मॉलिक्युल साठी आपल्याला ई पण माहिती काय असते, 3/2 kT. ठीक आहे, सो लॅम्बडा इज इक्वल टू काय येतं, h अपॉन अंडर रूट ऑफ 3m kT. ओके, सो हे सगळे आपण शिकलेलो आहोत वगैरे कायनेटिक थेरी ऑफ गॅसेस मध्ये वगैरे. ठीक आहे, डिव्हिजन अँड जर्मर एक्सपेरिमेंट मी तुम्हाला सांगेल, हे तुम्ही रीड करून घ्या. डिव्हिजन अँड जर्मर एक्सपेरिमेंट. ठीक आहे, काही नाही, याच्यामध्ये 2-3 फॉर्म्युले आणि काही जास्त एवढा इम्पॉर्टंट नाहीये. क्वेश्चन येतात असं नाही याच्यावरती, काय वरच्या अबोव इक्वेशन वरतीच आहे, त्याच्यामध्ये काय वेगळं नाही, पण लक्षात असू द्या हा एक्सपेरिमेंट. ठीक आहे, पण वाचून घ्या तुम्ही. ओके, हॅलो. हो सर, वाचतो. हो सर. ठीक आहे, सो आपण एमसीक्यू स्टार्ट करू बघा आता. ट्राय करा बरं फर्स्ट एमसीक्यू. पण मी इकडं ओपन करतो. ट्राय करता ना फर्स्ट, ट्राय करा फर्स्ट. करतो सर, एक मिनिट. हा, सर ऑप्शन सी येतोय का? हो सर, ऑप्शन सी आहे का? हो हो बरोबर. बस काय नाही, इझी होता. गुड, सॉल्व्ह केल्याबद्दल. काय सांगितलं क्वेश्चन नंबर 1 मध्ये, द कायनेटिक एनर्जी ऑफ एन इलेक्ट्रॉन गेट्स ट्रिपल्ड देन द डी ब्रॉग्ली वेवलेंथ असोसिएटेड विथ इट चेंजेस बाय अ फॅक्टर. बघा, आपल्याला माहिती आहे डी ब्रॉग्ली वेवलेंथचा आताच फॉर्म्युला विचारला मी. कायनेटिक एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन काय असणार फॉर्म्युला, दॅट इज h अपॉन अंडर रूट ऑफ 2m इलेक्ट्रॉन म्हणलं त्यांनी. ठीक आहे, 2m इथं कायनेटिक एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन गेट्स ट्रिपल. ओके, 2m म्हणजे इथे त्याची एनर्जी असणार, दॅट इज कायनेटिक एनर्जीला मी 2m ke असं लिहितो. ठीक आहे, सो इथं काय होणार बघा, सो देअर फोर लॅम्बडा इज म्हणजे इथं काय म्हणणार आता, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू कायनेटिक एनर्जी. ठीक आहे, सो ऑब्विसली जर ही आणि इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट आहे, फक्त इन्व्हर्सली प्रोपोर्शनल नाही आहे. ठीक आहे, सो कायनेटिक एनर्जी जर ट्रिपल झाली, सो अरे याला काय झालं, सो ऑब्विसली इथं काय होणार बघा, जी न्यू वेवलेंथ आहे ही काय येणार आहे आपल्याला, लॅम्बडा 1 आपण म्हणजे इथे झाली, सो लॅम्बडा 2 1 आपण लॅम्बडा 2 काय येणार आन्सर आपल्याला, सी. ठीक आहे, चलो क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 2 सांगा. सर, एक्साइटेशन ऑफ इलेक्ट्रॉन इन द atoms. ठीक आहे, थेरॉटिकल क्वेश्चन आहे पूर्ण. याचा आन्सर आहे ऑप्शन डी. बघा, in the phenomena of electric discharge through gases a low pressure, the colored glow in the tube appears as a result of collision between the charged particles emitted from the cathode and atoms of the gas.
ठीक आहे, थेरॉटिकल क्वेश्चन आहे हा, लक्षात ठेवा. जर्मर एक्सपेरिमेंट मध्ये मी तुम्हाला कळलं वगैरे, डिव्हिजन अँड जर्मर एक्सपेरिमेंट. ठीक आहे, ते तुम्ही वाचल्यानंतर होऊन जाईल तुम्हाला. नेक्स्ट क्वेश्चन. अरे मी स्क्रीन इकडची शेअर नाही केली आहे तुम्हाला, सॉरी. मी मग अशी इकडे सॉल्व्ह करत होतो, मला वाटलं तुम्ही. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 3. Question number 3. A proton is accelerated through 1 volt. The increase in its kinetic energy is approximately. कसं करणार? त्यांनी सांगितलं प्रोटॉन इज ऍक्सेलरेटेड थ्रू 1 volt. The increase in its kinetic energy is approximately. कसं करणार? सिम्पली बघा, जे काही इन्क्रीज असणार आहे त्याचा इन्क्रीज इन कायनेटिक एनर्जी. इन्क्रीज इन कायनेटिक एनर्जी ही जी असणार आहे बघा, ही काय असणार आहे? सिम्पली जो एनर्जी, चार्जच्या एनर्जीचा फॉर्म्युला, दॅट इज चार्ज इनटू जो काय पोटेन्शियल डिफरन्स असणार आहे तो. ठीक आहे, काय दिलाय तिथं? प्रोटॉन. सो प्रोटॉनचा चार्ज किती असतो? 1.6 × 10⁻⁻90 आणि 1 व्होल्ट दिलाय त्यांनी. सो आन्सर काय असणार सांगा? आन्सर काय असणार सांगा तुम्ही आता? ऑप्शन सी. ठीक आहे, आन्सर असणार ऑप्शन सी. कारण की ही जी एनर्जी असते याचं युनिट जूल आहे, आणि ही जी असते 1.6 × 10⁻⁻19 यालाच म्हणतो आपण इलेक्ट्रॉन व्होल्ट. ठीक आहे, दिस इज द कन्व्हर्जन. ठीक आहे, ज्यावेळेस जूलला आपण 1.6 × 10⁻⁻19 ने मल्टिप्लाय करतो, ह्याच एनर्जीला आपण काय म्हणतो? दॅट इज 1 इलेक्ट्रॉन व्होल्ट. आणि ही असणार त्याची इन्क्रीज इन एनर्जी, किंवा तुम्ही चेंज इन एनर्जी सुद्धा म्हणू शकता, दॅट इज डेल्टा. ओके, नाउ क्वेश्चन नंबर 4. Which of the following statements about photon is incorrect? सांगा. इनकरेक्ट विचार बघा. photons Option exert C no का sir? pressure. सी ना ऑप्शन. ऑप्शन सी. Moment of photon is 0. Photons exerts no pressure. Momentum of photon is h nu by c. Momentum of photon is 0. Energy of photon is h nu. हे तर बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. ऍक्च्युली हे पण बरोबर आहे. मोमेंटम ऑफ फोटॉन इज 0. आता मोमेंटम ही आहे, पण ही जी कंडिशन आहे ही डिपेंड्स वरती आहे. सर कारण फोटॉन्सला वेलोसिटी तर असतेच ना. हा, आणि ऍक्सेलरेशन असल्यामुळे त्याचं मास पण असतं. सो मोमेंटम ऑफ फोटॉन 0 नाही होऊ शकत. नाही, मोमेंटम काय म्हणला तो? मास. ऍक्च्युली त्याचं फोटॉनचं जे कन्सेप्ट आहे ते खूप वेगळी केलेली आहे. सर मास नसतं फोटॉनला. नाही, म्हणजे मास तसं ऍक्च्युली नसतं, पण आईन्स्टाईन नुसार ते m = m0/√1 - v²/c² असतं ना. मग ते ऍक्सेलरेशन आल्यावर मास येतं, तसं म्हणतो. हा, ते सर आपण रेस्ट मास बद्दल बोलत असतो ना, मग त्याच्यामध्ये ते मास 0 येतं. हा तेच. हा, ते मासचं जे आहे ते जे इक्वेशन आहे आईन्स्टाईनचं, ते हाय वेलोसिटी आहे. ते हाय वेलोसिटी साठी आहे ते, की ज्यावेळेस हाय वेलोसिटी मध्ये असेल ते. सो मोमेंटम ऑफ फोटॉन इज 0. सर फोटॉनचं पण लाईट सारखंच मास असतं ना, 3 × 10⁸. मग ते खूपच जास्त. इनकरेक्ट. कारण की फोटॉन एक्झर्ट्स प्रेशर एक्झर्ट करतं, ते म्हणूनच त्याचं इमिशन होतं. ठीक आहे, मोमेंटम ऑफ फोटॉन इज 0. मोमेंटम ऑफ फोटॉन सर त्यांनी काय दिलं ऑप्शन? आन्सर त्यांनी दिले ऑप्शन 4 नाही, 4चं ए दिलंय त्यांनी. ए तर बरोबरच आहे. ए बरोबर आहे सर, सीच ऑप्शन नोट्स मध्ये पण डायरेक्ट दिलंय. मला म्हणायचं की ऑप्शन ए बरोबर आहे, म्हणजे फोटॉन एक प्रेशर एक्झर्ट करत असतो. त्यांनी सांगितलं की फोटॉन एक्झर्ट्स नो प्रेशर. येस, हे बरोबर आहे. द मोमेंटम ऑफ फोटॉन इज 0.
आता याच्यामध्ये अजून त्यांनी काहीतरी मेन्शन करायला पाहिजे, मोमेंटम ऑफ फोटॉन इज 0 मासलेस पार्टिकल त्यांनी सांगितलं लॅम्बडा इज इक्वल टू h by p आणि p इज इक्वल टू h by लॅम्बडा. Momentum of photon is not 0. Which of the following is incorrect? So this is incorrect, this is correct, this is correct, this is correct. Momentum of photon is 0. कारण की आपण तिथं कंडिशन द्यायला पाहिजे ती. डायरेक्टली तर 0 नसणार आहे वगैरे आपल्याला माहिती आहे, कारण की आपणच आता फॉर्म्युला पाहिला hc बाय लॅम्बडा. सो ऑप्शन इथं ए आणि सी पाहिजे, दोन्ही पण ऑप्शन पाहिजे. म्हणजे मोमेंटमचा फॉर्म्युला आहे त्याचा, सो डायरेक्टली तर हे कसं असेल, फोटॉन कुठे प्रेशर फोटॉन नाही, फोटॉन प्रेशर एक्झिट करतो म्हणूनच ज्यावेळेस इमिशन होतं त्यावेळेस तो दुसऱ्या फोटॉनला काय करतो, सरफेस वरून काढतो ना. दुसऱ्या फोटॉनला, इलेक्ट्रॉनला तो दुसरा हे करतो, एनर्जी फक्त ट्रान्सफर करतो, प्रेशर कुठे अप्लाय करतो. मग तिथं प्रेशर अप्लाय होतच ना, त्यालाच ते प्रेशर म्हणतात ना वगैरे, त्यालाच तिथं प्रेशर म्हणतात ना, एनर्जी अप्लाय करतोय म्हणजे वगैरे. एनर्जी अप्लाय करतो म्हणजे प्रेशर अप्लाय करतो. एनर्जीचं इथं ट्रान्समिशन होणारच आहे, एनर्जी कन्व्हर्जन होणारच आहे, की एनर्जी जी आपली इनकमिंग एनर्जी आहे ही आउटगोइंग एनर्जी राहणारच आहे. पण हा याचा अर्थ तो त्यांना काढतोय तिथं, म्हणजे याचा अर्थ त्यांना प्रेशरच एक्झर्ट करतोय ना. मग हे जे पुढे फॉर्म्युले राहणार आहेत, फोर्स, प्रेशर, ह्या सगळ्या क्वांटिटी येणारच आहेत ना. ह्या सगळ्या क्वांटिटी आपण प्रेशर म्हणजे ते तसं वालं प्रेशर कुठं, प्रेशर म्हणजे आपण तो नॉर्मल प्रेशर धरतो तसं ना. एनर्जी फक्त इथं ट्रान्सफर करते, बाकी काय नाही करत. प्रेशर अप्लाय करायला त्याच्याकडे स्वतःचं एनर्जी ट्रान्समिट करतो, प्रेशर म्हणजे अप्लाय करतो. एनर्जी ट्रान्समिट करतो म्हणजे नेमकं एनर्जी एका क्वांटिटीकडनं दुसऱ्या क्वांटिटीकडे हे देतोय त्याला. तो कशी देतोय इन फॉर्म ऑफ पॅकेट्स, फक्त इन फॉर्म ऑफ पॅकेट्स देतोय ना, म्हणजे एनर्जी तो इलेक्ट्रॉन एक्साइटेड होतो आणि मग बाहेर जातो. हा, पण तिथे एनर्जी कशी देणार तो वगैरे त्यांना, तो थोडक्यात तिथे काय होत आहे की ज्यावेळेस त्याच्यावरती स्ट्राईक होतात, तर ऑब्व्हियसली म्हणजे थोडक्यात हा फिनॉमिना कसा आहे, सिम्पली की इथे दुसरे जण येतात, याला त्यांनी ढकललं, हे गेले इकडे निघून, सिम्पली असा फिनॉमिना येतो. ज्यावेळेस तो, म्हणजे मी त्याला ढकललंय, याचा अर्थ तुम्हाला समज, आता तू मला ढकलतोय, तू मला जे अंग, समज फॉर एक्झाम्पल तू जे मला ढकलून प्रेशर लावलंय अंगावरती, त्या प्रेशरने मी इकडे बघून बाहेर जातो. सर पण ते प्रेशर कसं लागतो, कारण माझ्याकडे मास आहे त्याच्याने मी प्रेशर लावत असतो. पण त्याच्यामध्ये आता जो येणारा लाईट आहे, त्याच्याकडे जो फोटॉन आहे त्यांच्याकडे मासच नाही, तर तो प्रेशर कसा अप्लाय करेल कुठल्या गोष्टी. प्रेशरचा फॉर्म्युला आपला असतो F/A, सो त्याच्याकडे फोर्स पाहिजे बेसिकली. हा ना, मग फोर्स साठी मास तर पण लागणार. मास तो झाला आपला मेकॅनिकलचा फॉर्म्युला, मास इंटू ए, बरोबर. तो झाला आपला मेकॅनिकलचा फॉर्म्युला. पण फोर्स साठी हमेशा मासच लागेल असं नाही ना, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस मध्ये लागणार कफ मास. तर त्या इथे जी काही लाईट आली आहे किंवा जे रे आले, त्याच्यातून जे काही रेडिएशन पार्टिकल आहे, त्यांची जी काही एनर्जी असणार, त्यांचा जे काही फोर्स असणार, तिथून ते होणार एमिट. एनर्जी ट्रान्समिट करतोय तो, ह्या सगळ्या फॉर्म्युल्यावरूनच आपण एनर्जी ट्रान्समिट करतो म्हणतो त्याला. तो एक्झर्ट करतो प्रेशर, म्हणूनच दुसऱ्याला तो तिकडून हटवतो वगैरे. समजलं का? ठीक आहे, थोडंसं तुम्हाला इमेजिन होणार नाही ते, पण तिथं फोटॉन प्रेशर एक्झर्ट करत असतो, नो प्रेशर तिथे येणार नाही वगैरे. आणखी मोमेंटम ऑफ फोटॉन इज 0, हे तर चुकीचंच आहे, कारण की इथं वरती फॉर्म्युला आहे, ऑब्व्हियसली आपण कॅल्क्युलेट करतो मोमेंटम. आन्सर इथं दोन्ही पाहिजे ते, ए अँड सी. त्यांनी फक्त ए दिलंय माझं आन्सर, सी नाही दिलेलं, बट सी तर कम्प्लिटली चुकीचं आहे. ठीक आहे, सो हे लक्षात ठेवा. पण बघा, फोटॉन एक्झर्ट्स प्रेशर, कारण की त्याच्याकडे एनर्जी असते, सो तो प्रेशर एक्झर्ट करतो. जर तुम्हाला एनर्जीचा फॉर्म्युला पण तुम्हाला बघा, जर तुम्हाला आता एनर्जीचा फॉर्म्युला एक प्रेशरच्या टर्म मध्ये सुद्धा एनर्जीचा फॉर्म्युला असतो. हा, E इज इक्वल्स टू PV, हा जो फॉर्म्युला आहे, दिस इज द फॉर्म्युला ऑफ कशाचा आहे हा फॉर्म्युला, हे तुम्ही गॅस मध्ये वापरतात, प्रेशर इंटू व्हॉल्यूम, दिस इज एनर्जी फॉर्म्युला. तर त्याच्याकडे एनर्जी आहे, तर त्याच्याकडे प्रेशर आहे, त्यालाच आपण प्रेशर म्हणतो. समजलं का? हा डायरेक्ट एनर्जीचा फॉर्म्युला. आणि फोटॉनकडे एनर्जी असते,
म्हणून तो तिथे त्याच्याकडे प्रेशर असतं. फॉर एक्झाम्पल एवढे एन नंबर ऑफ फोटॉन्स आहे, फोटॉनला आपण काय म्हणले, पार्टिकल आहे, बरोबर. एन नंबर ऑफ पार्टिकल्स तिकडे येतात, मग त्या एन नंबर पार्टिकल्सची जे काही व्हॉल्यूम आहे फॉर एक्झाम्पल, ते सगळं व्हॉल्यूम ह्या दुसऱ्या पार्टिकल वरती प्रेशर लावणार आणि त्यांना तिथून हटवणार, इमिट करणार, दुसरे जे असणार ते बाहेर निघणार. ठीक आहे. सो ऑप्शन ए हे करेक्ट आहे. ऑप्शन सी बद्दल त्यांनी कंडिशन द्यायला पाहिजे, ते काहीतरी मे बी कोण राहिले असणार. मोमेंटम ऑफ फोटॉन हे डायरेक्टली 0 तर नसणार. ओके. नेक्स्ट क्वेश्चन. पण हे लक्षात ठेवा, क्लिअर झालं का ते, फोटॉन हॅज अ प्रेशर, कारण की फोटॉनला प्रेशर असतं हे लक्षात ठेवा. म्हटल्यास अजून तुम्ही त्याच्या थेरीमध्ये रीड करा, अजून कुठे तुम्हाला सर्च करून बघा, मला त्याचा अजून भेटेल इन डिटेल एक्सप्लेनेशन, पूर्ण इन डिटेल काय अजून. नेक्स्ट क्वेश्चन. Question number 5. If the mass of electron and if m is the mass of electron, c is the speed of light, and the ratio of the wavelength of photon of energy E to that of electron of the same energy. सांगू शकता? m mass है, c is the speed of light, the ratio of wavelengths of photon of energy E to that of electron of the same energy. म्हणजे सर नक्की रेशो कशाचा विचारलाय, लॅम्बडा बाय हे का? म्हणजे त्यांनी रेशिओ तुम्हाला विचारलाय टू दॅट ऑफ द इलेक्ट्रॉन ऑफ द सेम एनर्जी. इकडे फोटॉन आहे, फोटॉन आणि इलेक्ट्रॉन ह्या दोघांच्या वेव्हलेंथ. दिस इज फोटॉन आणि इलेक्ट्रॉन, म्हणजे लॅम्बडा पी बाय लॅम्बडा ई, और सॉरी लॅम्बडा पी बाय लॅम्बडा ई किंवा लॅम्बडा ई बाय लॅम्बडा, हा विचारला बघा. सर एकच मिनिट. हा ठीक आहे करा ट्राय, मी तोपर्यंत इकडे करतो. झालं का सॉल्व? ऑप्शन ए का पहिलं सर? माग बघा ऑप्शन, हो माग ऑप्शन एच दिलं. आणि सर 6व्याचं सी आहे का? नाही 6व्याचं डी आहे. सर कारण ठीक आहे. मोमेंटम मास इनटू वेलोसिटी. ठीक आहे, बघू पहिले आपण 5th बघू, मग 6 डिस्कस करू.
CM upon 2E. C under root of 2M upon E आहे ऑप्शन असा, ऑप्शन ए. ठीक आहे, समजलं ना, आलं ना ऑप्शन तुमचं ए? हो हो सर. सर आलं. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन. If a proton and electron have the same de Broglie wavelength, ओके, देन त्यांनी काय विचारलंय बघा. ठीक आहे, त्यांनी ऑप्शन, तुमचं ऑप्शन काय आलंय? ऑप्शन सी वाटतंय मला सर. सर एक मिनिट मला सॉल्व्ह करायचं. हा सर ऑप्शन डी येतोय. दोन्ही लॅमडाला इक्वल केलं, मग ते एच कॅन्सल होतं, 1/mv इज इक्वल टू 1/mv आणि मग mv. त्यांनी काय सांगितलं, प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन हॅव द सेम डी ब्रॉग्ली वेव्हलेंथ. बघा, डी ब्रॉग्ली वेव्हलेंथचा फॉर्म्युला काय, लॅम्बडा इज इक्वल्स टू एच बाय पी. ठीक आहे, सो जर इलेक्ट्रॉन घेत झालं तर लॅम्बडा ई अपॉन त्याची मोमेंटम, इलेक्ट्रॉनची मोमेंटम, आणि जर पुढे कसं सांगितलं त्यांनी, प्रोटॉन सांगितलं, बरोबर. प्रोटॉन घेतला तर प्रोटॉनची आपल्याला घ्यावं लागेल. ठीक आहे, सॉरी. सो लॅम्बडा पी इज इक्वल्स टू एच अपॉन मोमेंटम ऑफ प्रोटॉन. सो ऑब्विसली जर काय येणार, दोघांचं जर बघायला घेतलं तर त्यांनी काय सांगितलं की दोघांची डी ब्रॉग्ली वेव्हलेंथ सेम आहे. ठीक आहे, सो ऑब्विसली दोघांची जर डी ब्रॉग्ली वेव्हलेंथ सेम असतं, so therefore if lambda e is equals to lambda p असेल तर ऑब्विसली काय येणार, दॅट इज मोमेंटम ऑफ इलेक्ट्रॉन इज इक्वल्स टू मोमेंटम ऑफ प्रोटॉन. समजलं? हो सर. हो सर. हो सर, समजलं. Now question number 7. The threshold wavelength for a photoelectric effect of metal is 6500 angstrom. Threshold wavelength दिली आहे 6500 angstrom. The work function of the metal is, बघा, वर्क फंक्शनचा फॉर्म्युला काय असतो, h nu 0 म्हणजेच काय, h c अपॉन लॅम्बडा 0. ठीक आहे, h ची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे, असते h ची व्हॅल्यू w0 इज इक्वल्स टू किती असते, 6.6 into 10 to the power minus 34 into c ची व्हॅल्यू 3 into 10 to the power 8 डिवाइड बाय लॅम्बडा 0. किती दिला लॅम्बडा 0, 65 angstrom, 65,000 angstrom, सॉरी 6500 angstrom, म्हणजे 65 into 10 to the power minus 8. ठीक आहे, सो अप्रॉक्सिमेटली बघा सर ऑप्शन ए काय का, ऑप्शन त्याचं 7चं, हा येस, ऑप्शन ए. ठीक आहे, सो सॉल्व करताना काय करणार बघा, हे 6.6 आहे ना, तर याला अप्रॉक्सिमेटली तुम्ही किंवा ह्याला तुम्ही काय करा, 6.5 into 10 to the power minus 7 द्या. ठीक आहे, 6.5 into 10 to the power minus 7. हे 6.5 6.6 अप्रॉक्सिमेटली सेम. ओके, सो hc by lambda 3 into 10 to the power 8, आणि जर इथे घेतलं 6.5,
सर आता ईव्ही मध्ये सगळे हा आन्सर बरोबर तर बरोबर. मग 6.6 हे घ्यायचे जूल मध्ये बरोबर आहे. हे 1248 जूल घ्यायचं डायरेक्ट. बरोबर. हे जूल मध्ये आपल्याला इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये काढायचंय. सो इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये काय करताना आपल्याला काय करावं लागेल? HC डिवायडेड च्या बाय फक्त 1248 टाकायचं. डिवायडेड बाय ई करावं लागणार. तू काय म्हणला तू? HC च्या ऐवजी म्हणजे ईव्ही मध्ये सो त्यामुळे HC च्या ऐवजी फक्त 1248 टाकायचं. अच्छा ठीक आहे. डायरेक्टली ते कन्व्हर्जन बरोबर. ठीक आहे. किंवा डिवायडेड बाय तुम्हाला काय करावं लागेल? इलेक्ट्रॉनिक चार्जने करावं लागेल. ठीक आहे. जनरल फॉर्म्युला. कारण की ज्यावेळेस आपल्याला जूलचं इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर डिवायडेड बाय इलेक्ट्रॉनिक चार्जने करावं लागतं. सो आन्सर इथे येईल बघा तुमचं 1.6 राईट. 1.6 3 डिवाइड बाय 1.6 अप्रॉक्सिमेटली 2 येईल. कारण की 16 दुने 32. सो आन्सर येणार ऑप्शन ए. ओके. चलो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 8. क्वेश्चन नंबर 8. ठीक है ना. क्वेश्चन नंबर 8 सॉरी क्वेश्चन नंबर 8 चला सॉल्व करा. क्वेश्चन नंबर 8. The photoelectric threshold frequency on of a metal is nu. When light of frequency 4 nu is incident on the metal, the maximum kinetic energy of the emitted photoelectron is. बराबर सॉल्व. काय असेल आन्सर? इझी आहे. सर 3 H न्यू आहे का? बरोबर 3h न्यू येणार. कारण की जर त्याची थ्रेशोल्ड जर न्यू आहे आणि जर लाईट ऑफ फ्रिक्वेन्सी 4 न्यू त्याच्यावरती येते बघा आपल्याला. म्हणजे ही जी लाईट ऑफ फ्रिक्वेन्सी ही कितीची येते? 4 न्यू ची येते. आणि ह्याला इथून बाहेर पडण्यासाठी किती लागतंय? थ्रेशोल्ड न्यू लागतंय. ठीक आहे. बाहेर थ्रेशोल्ड एनर्जी किती आहे? न्यू आहे. सो ऑब्विसली हे जे बाहेर पडणारे असते यांची एनर्जी किती असणार? 3 न्यू. कारण की न्यू प्लस 3 न्यू 4 न्यू आलं पाहिजे. सो आन्सर काय येणार आपलं? दॅट इज 3h न्यू. दॅट इज एनर्जी विचारली त्यांनी आपल्याला. ठीक आहे. सो आन्सर असणार आहे 8चं. दॅट इज ऑप्शन बी. क्वेश्चन नंबर 9. Question number 9. What will be the number of photons emitted per second by 25 watt source of monochromatic light of wavelength? काढू शकता? हो सर 2 मिनिट. फोटॉन विचारलंय त्यांनी. पहिले त्यांची एनर्जी काढा. त्यांनी पॉवर दिली आहे. पॉवर म्हणजे काय असते आपल्याला माहिती आहे. एनर्जी अपॉन टाइम. पर युनिट त्यांनी काय सांगितलं? सेकंड. सो ई डिवाइड बाय 1च येणार इथं. सो ऑब्विसली तुमची एनर्जी पॉवर सेम येणार. ठीक आहे. सो एनर्जी काय असणार बघा तुमची? व्हॉट विल बी द एनर्जी नंबर ऑफ फोटॉन्स? ओके 25 वॅट दिलाय आणि लाईट दिली वेवलेंथ 6000 एंगस्ट्रॉम. सो एनर्जी असणार आहे तुमची एनर्जी ऑफ फोटॉन दॅट इज h न्यू म्हणजेच काय? hc बाय लॅम्बडा. ठीक आहे. hc चा किती असतो मल्टिप्लिकेशन? ठीक आहे. जो काय असेल तो तुम्ही ते करू शकता किंवा इथं that is 6.6 into 10 to the power minus 34 into 3 into 10 to the power 8 divided by lambda. लॅम्बडा तुम्हाला किती दिले? 6000 एक्स्ट्रा म्हणजे 6 into 10 to the power minus 7. 6 हे 1.1 येणार इथं. 1.1 into 3 म्हणजे इथं 3.3 येणार आहे. ठीक आहे. सो 3.3 इंटू जर तुम्ही हे केलं -34 आणि हा 8 म्हणजे इथं -26 येणार. -26 आणि हे +7 जाणार. सो 10 to the power -19 राहणार. सो दिस इज युअर एनर्जी पॉवर राहणार तुमची. कारण की पॉवर तुम्हाला पर युनिट असं बी तुम्हाला पर युनिट सेकंड विचारले म्हणजे एका सेकंड साठी काढ. ठीक आहे. सो दिस इज युअर पॉवर. ठीक आहे. सो आता ही तुमची एक्झॅक्ट पॉवर आली. दिस इज इन युअर वॅट. दिस पॉवर इज इन युअर वॅट. आणि तुम्हाला इथे 25 वॅट दिली. म्हणजे याचा अर्थ काय की जर 25 वॅट दिली. ठीक आहे. सो म्हणजे याचा अर्थ एका फोटॉनची पॉवर किती आहे? 3.3 into 10 to the power -19. सो ऑब्विसली 25 वॅट मध्ये किती येणार असणार? समजलं तुम्हाला?
नंबर ऑफ फोटॉन्स तुम्ही काय काढणार, तुमची जी पॉवर आली आहे डिवायडेड बाय तुम्हाला जी पॉवर दिली आहे 25 वॅट. समजलं? ही तुमची किती आली आहे, सॉरी हा सर, नाही तर डायरेक्ट असं पण करू शकतो ना, एनर्जी इज इक्वल टू एन इंटू एच सी लॅमडा. एन इंटू एच सी लॅमडा डायरेक्ट त्याच्याने पण होतं. पण तुम्हाला जस्ट मी तुम्हाला हा बरोबर एन इंटू एच सी बाय लॅमडा, पण त्यांनी पॉवर दिली तिथे व्हॅट मध्ये दिलंय म्हणून मी पॉवर तुम्हाला इज इक्वल टू एनर्जी, हा ते झालं ना. हा मी जस्ट तुम्हाला ते समजण्यासाठी दिले, कारण की त्यांनी तुम्हाला हो सर. हा जो फॉर्म्युला आपला ई इज इक्वल टू एन एच न्यू किंवा एन एच सी बाय लॅमडा, हा कशाचा फॉर्म्युला आहे, एनर्जीचा, म्हणजे त्याची युनिट काय असणार, जूल. इथे त्यांनी तुम्हाला व्हॅट मध्ये दिलंय म्हणून मी तुम्हाला हे जस्ट ई बाय टी करायला सांगितलं, पर युनिट सेकंड सांगितलं म्हणून सेकंड 1 घ्या म्हणलं. ठीक आहे. 25 डिवाइडेड बाय 3.3 into 10 to the power -19 किती येतं आन्सर सांगा. सर याचा ऑप्शन ए का? 25 divided by 3.3 into 10 to the power -19. So option D येतं, डी. बघा ना, 25 म्हणले ते वगैरे. ठीक आहे. 33 म्हणजे 3 7 21, 3 चौक 3 8 24, 3.3 8च्या आणि 7च्या मधात असणार ऑब्विसली. सो 10 to the power हे 19 वरती जाणार आहे. 7.86 क्लोज दिलेत त्यांनी, म्हणजे सॉल्व्ह करावं लागेल. बघा 25 डिवाइड बाय 3.3 किती येत आहे सांगा मला एक्झॅक्टली. 25 डिवाइडेड बाय 3.3 किती येतं. सर डी येत आहे एक ऑप्शन. हो, पण हे किती आलं तुमचं 25 डिवाइड बाय 3.3. तर ते 7.5 मध्येच येत आहे. ठीक आहे. ऑप्शन डी 7.5 मध्ये येत आहे. ऑप्शन डी येते आन्सर. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन. नंबर 10. क्वेश्चन नंबर 10 मध्ये काय सांगितलंय, अ पार्टिकल ऑफ मास 1 mg has the same wavelength as an electron moving with velocity 3 into 10 to the power 6 millisecond. Okay, 6 millisecond वाचलं मी, सॉरी, मीटर पर सेकंड. The velocity of the particle is, okay, the particle of mass 1 milligram has the same wavelength as an electron moving with 3 into 10 to the power 6 millisecond. The velocity of the particle त्यांनी विचारला आहे. सॉल्व्ह करू शकता का? तुम्हाला इलेक्ट्रॉनची व्हेलॉसिटी दिली आहे. इलेक्ट्रॉनचं मास तुम्हाला माहिती असतं. हो सर, ट्राय करतो. करू शकता का? त्यांनी सांगितले की दोघांची वेव्हलेंथ कशी आहे, इलेक्ट्रॉन मूव्हिंग द सेम वेव्हलेंथ ॲज द इलेक्ट्रॉन मूव्हिंग, दोघांची वेव्हलेंथ सेम आहे. काय याचं लॅम्बडा ऑफ दॅट पार्टिकल इज इक्वल टू लॅम्बडा ऑफ दॅट इलेक्ट्रॉन. ठीक आहे, हे त्यांनी सेम दिलं. सर 1 mg म्हणजे ते हे घ्यायचं, कसं घ्यायचं, मिलीग्राम? हो, मिलीग्राम. 10 to the power -3 किलोग्राम. सर येत आहे का ऑप्शन? हो सर, ऑप्शन ए येतोय. नाही, ऑप्शन त्यांनी बी सांगितलं. डी. डी डी
बघा, आता त्यांनी सांगितलं की दोघांची वेव्हलेंथ सेम आहे, बरोबर. आता लक्षात ठेवा, याला कसं सॉल्व्ह करावं लागेल. तर आपल्याला माहिती आहे वेव्हलेंथ काय असते, लॅम्बडा इज इक्वल टू काय असते, एच बाय पी, बरोबर. हा फॉर्म्युला आहे. एच तर कॉन्स्टंट आहे, बरोबर, आणि एच कॉन्स्टंट आहे, आणि इथे सांगितलं की दोघांची वेव्हलेंथ सेम आहे, म्हणजे याचा अर्थ काय, देअरफॉर मोमेंटम ऑफ दॅट पार्टिकल शुड बी इक्वल टू मोमेंटम ऑफ इलेक्ट्रॉन. मोमेंटम म्हणजे काय असतं, मास ऑफ द पार्टिकल इंटू व्हेलॉसिटी ऑफ दॅट पार्टिकल इज इक्वल टू मास ऑफ द इलेक्ट्रॉन इंटू व्हेलॉसिटी ऑफ दॅट इलेक्ट्रॉन. ठीक आहे. मास ऑफ द पार्टिकल किती सांगितलंय, 1 mg, म्हणजे 10 to the power -3 किलोग्राम. व्हेलॉसिटी ऑफ द पार्टिकल काय दिली त्यांनी, हॅज द सेम वेव्हलेंथ ॲज अन इलेक्ट्रॉन मुव्हिंग. अच्छा, ही इलेक्ट्रॉनची आहे. द व्हेलॉसिटी ऑफ द पार्टिकल आपल्याला फाइंड आउट करायची, व्हीपी. इलेक्ट्रॉनचं मास आपल्याला माहिती आहे 1.6 × 10 to the power -19. इलेक्ट्रॉनची व्हेलॉसिटी दिली आहे 3 × 10 to the power 6. ठीक आहे. सांगा आता किती येईल. किती येईल सांगा. 10 to the power -3 इकडे गेल्यानंतर प्लस होईल, 10 to the power 6 आणि 3 9 होईल, आणि 4×3 = 48 म्हणजे 4.8. आणि सर मास ऑफ इलेक्ट्रॉन 1.6 कसं आलं, मास ऑफ इलेक्ट्रॉन काय घेतो आपण, 9.1 × 10⁻³ सॉरी मी चार्ज घेतला चुकून. हा, बरोबर, 9.1 × 10 to the power -31 मी चुकून चार्ज घेतला. ठीक आहे. सो बघा आता किती येईल, 9×3 = 27. बघा ना, येते ना बरोबर, 2.7 × 10 to the power -18 येते बघा. कारण 9×3 = 27 येणार, हे अप्रॉक्सिमेटली 2.7 राहणार, -31 इकडे, हा -3 इकडे गेल्यानंतर प्लस होणार, म्हणजे 6 आणि 3 9. ठीक आहे. -31 + 9. ठीक आहे. व्हेलॉसिटी 10 to the power कशात सांगितली आहे, 10 to the power 8 आहे ना. अच्छा 6 आहे, ओके, गिवन 6 दिली त्यांनी. हा, इथं 1 × 10 to the power -13, सॉरी -3. ऑप्शन ए पाहिजे, बरोबर आहे, ऑप्शन ए पाहिजे. तुमचं हेच आलं ना. हो सर. हो सर, हेच येते. हेच पाहिजे. कारण की इथं हे -3 ते 3 6 आणि 3 9 होणार, आणि -31 आणि 9 जर केलं तर 22 येतं, बरोबर. 22 आणि हा एक पॉईंट इकडे जाणार, सॉरी 27 येणार, हा पॉईंट इकडे येणार. आन्सर ऑप्शन ए पाहिजे, डी नाही येत. आन्सर ए इज करेक्ट. सर ते असं असेल का की मिली सेकंद मध्ये दिलंय, मग त्याला परत 10 to the power -3 म्हणजे हे करायला. नाही, मिली सेकंड नाही दिले, मिली सेकंड नाही, मीटर पर सेकंड आहे, व्हेलॉसिटी. सॉरी, ते मी चुकून वाचतो, मिली सेकंड. हा, ठीक आहे. सो क्वेश्चन नंबर 11, कारण की येतच नाहीये बघा, इथं करून बघा, आपण सगळं बरोबर करतोय. Okay, now the threshold frequency of certain metal is 3.3 into 10 to the power 14 hertz. If the light of frequency 8.2 into 10 to the power 24 hertz is incident on the metal, then the cutoff voltage for photoelectric emission. Cutoff सर voltage म्हणजे काय बघा? 10 ची पॉवर वेगळी पाहिजे होती का, म्हणजे एक तर 24 किंवा 14 दोघांची पण. नाही, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी म्हणजे काय असते, मिनिमम फ्रिक्वेन्सी असते. कारण सर सबस्ट्रॅक्शन होतच नाही ना, मग काय नाही ना, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी ही मिनिमम असते. सो ऑब्विसली ही लाईटची फ्रिक्वेन्सी, ही थ्रेशोल्ड आहे, म्हणजे लाईटची फ्रिक्वेन्सी थ्रेशोल्ड पेक्षा जास्त पाहिजे. सो ऑब्विसली ही जास्त आहे, सो हे इमिशन होणारच. समजलं ना. बरोबर आहे सर, पण आपण फॉर्म्युलाच वापरला ना, EV = Hν - Hν0. हा, मग सर तिथं H कॉमन काढून इन्सिडेंट आणि थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीची सबस्ट्रॅक्शन करणार ना, मग तिथं पॉवर सेम असल्यावर सबस्ट्रॅक्शन होईल, तर मग नाहीये तसं. हा, बरोबर, त्या मानाने तुझं बरोबर आहे, की म्हणजे तसं, म्हणजे त्यांनी 20 दोघांचे सेम द्यायला पाहिजे होते, म्हणजे तिथं हे झालं. लॉजिकली ते बरोबर आहे, पण कॅल्क्युलेशनला जर बघायला गेलं तर आपण हे कॅल्क्युलेशन म्हणजे खूप टेडियस पडतील ते, कारण की इतके मोठे झिरो आपण पुढे वाढवू शकत नाही. सो त्यांनी द्यायला सेम पाहिजे होतं. मे बी द प्रिंट मिस्टेक असेल ही. दोघांचं तुम्ही काय करा, 14 घ्या,
दोघांचं 14 घ्या तुम्ही 14. ओके. हा, कट ऑफ व्होल्टेज म्हणजे स्टॉपिंग पोटेन्शियल काढायचं तुम्हाला. सो फॉर्म्युला तुम्हाला बेसिकली कोणता यूज करायचा आहे आपला हाच, एनर्जी इज इक्वल टू स्टॉपिंग पोटेन्शियल प्लस मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी. आणि हे मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी म्हणजे काय असतं बघा, एच न्यू 0 प्लस स्टॉपिंग पोटेन्शियल म्हणजे हे EV नॉट इज इक्वल टू हे एच न्यू असणार. सो तुम्हाला त्यांनी आता म्हणजे EV नॉट इज इक्वल टू काय करायचं तुम्हाला, एच न्यू मायनस एच न्यू नॉट. ठीक आहे, हे एका साईडला ठेवलं, एच न्यू नॉट इकडे मायनस मध्ये घेतलं. सो तुम्हाला स्टॉपिंग पोटेन्शियल काढायला सांगितलंय, स्टॉपिंग पोटेन्शियल. सो व्ही नॉट इज इक्वल टू काय असणार आहे, एच कॉमन काढा, इकडचा ई डिव्हिजन मध्ये न्या, आणि इकडे काय असणार आहे, न्यू मायनस न्यू नॉट. ठीक आहे, सो एच म्हणजे तुमचा 6.6 इंटू 10 टू द पॉवर मायनस 34. ठीक आहे, इकडे तुमचं न्यू मायनस न्यू नॉट म्हणजे हे 8.2 मायनस 3.3, 8.2 मायनस 3.3 इंटू 10 टू द पॉवर 14 डिवायडेड बाय ई इलेक्ट्रॉनिक चार्ज म्हणजे 1.6 इंटू 10 टू द पॉवर मायनस 19. ऑप्शन ए येतोय का सर? ए 2 व्होल्ट येतोय, हा बरोबर, ए येत आहे. एक्झॅक्ट 2 व्होल्ट येतंय का? पॉइंट 2 पॉइंट मध्ये येतोय. 2 पॉइंट मध्ये येतं का? ठीक आहे, चालते, काही नाही, नियरेस्ट म्हणून आपण घेऊ शकतो. हा, ठीक आहे, नियरेस्ट म्हणून घेऊ शकतो आपण, कारण की हे पॉइंट मध्ये येतात ना, 16.85 64 पण येत आहे, 8.1. ठीक आहे, अप्रॉक्सिमेटली 2 व्होल्ट. सो आन्सर इज ऑप्शन ए. ठीक आहे, सो आजसाठी इथं स्टॉप करू आपण, बाकीचे उद्या घेऊ. ठीक आहे, ओके सर. हा, दुसरी ठीक गोष्ट, आहे, आज मी टेस्ट पाठवायची राहिलो तुम्हाला. सो उद्या मग टेस्ट मध्ये तुम्हाला हे दोन्हीचे पाठवू का, रे ऑप्टिक्स आणि हे, का फक्त रे ऑप्टिक्स पाठवू? सर नको, फक्त हे नको पाठवायला, रे ऑप्टिक्स नको आता, परत शिफ्ट करायला. अच्छा, म्हणजे तुम्ही याचा अभ्यास करताय का आता? हा Online ना? हा, ठीक आहे, आज MCQ सोडवतो ना थोडे अजून. ठीक आहे. सर मग उद्या डोएलचं पाठवता का मग? हा, उद्या ड्युएलचा पाठवतो. उद्या ड्युएलचे उरलेले MCQ घेऊन टाकू, चालतंय. आणि परवा मग परत ड्युएलचाच होईल. समजलं का? हॅलो हॅलो सर म्हणजे नाही कळलं, काय म्हणाला? हा, म्हणजे उद्या मी तुम्हाला ड्युएलचा पेपर पाठवू असं म्हणता ना तुम्ही? हो. मग उद्या ड्युएलचा पेपर पाठवतो आणि संध्याकाळी परत ड्युएलचे MCQ घेणार, कारण की हे इथं 10 झालेत आपले MCQ. हो सर, ठीक आहे, परवा मला परत ड्युएलचा पेपर पाठवावा लागेल, ते म्हणतो. ठीक आहे. नाहीतर मग घ्यायचे का आता पुढचे, जेवढे होईल तेवढे? नको सर आता. ठीक आहे, चालतं. ठीक आहे, चालतं. ओके, ठीक आहे, थँक्यू, बाय.